मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. न खाई भोगी तो सदा रोगी असे म्हटले जाते. हा इंग्रजी महिन्यातील पहिला सण. भोगी या शब्दाचा अर्थ आहे आनंद घेणारा व उपभोगणारा. या दिवशी घर अंगण स्वच्छ करून सडा रांगोळी काढली जाते. अभ्यंग स्नान केले जाते. आंघोळीच्या पाण्यात काही ठिकाणी तीळ देखील टाकले जातात. यामुळे उन्हाळा देखील बाधत नाही. नवविवाहिता या दिवशी माहेरी येतात. जानेवारी महिन्यात हिवाळा असतो. या महिन्यात सर्व प्रकारच्या भाज्या शेतात येतात. शेतात नवीन बहर आलेला असतो. थकलेल्या शेतकऱ्यांना विश्रांती देखील मिळते. भोगीच्या सणाला भोगीची भाजी केली जाते. यात हरभरा, पावटे, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणे, वाटाणा इत्यादी भाजी वापरून तयार केली जाते. सोबत बाजरीची भाकरी काळे तीळ लावून केली जाते. बाजरी व तिळामध्ये भरपूर उष्णता असते, त्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. या पदार्थातून उष्णता घेऊन शेतकरी नव्या उमेदीने कामाला लागतो. हा सण संपूर्ण भारतात वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. तामिळनाडूमध्ये याला पोंगल, आसाममध्ये भोगली बहू, पंजाबमध्ये लोहेरी, राजस्थानमध्ये उत्तरावण असं म्हणतात. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. भोगी सणाबद्दल महाभारतातील एक आख्यायिका सांगितली जाते. म्हणे भीष्माचार्य यांनी देहत्यागासाठी संक्रांतीचाच म्हणजे उत्तरायणाचा दिवस निवडला होता. भारतीय संस्कृतीत दक्षिणायनाच्या तुलनेत उत्तरायण अधिक पुण्यकारक मानला जातो. अशा या भोगी सणाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर व कमेंट जरूर करा. धन्यवाद.